गुड मॉर्निंग स्टुडंट, सर्वांना नमस्कार. बालभारतीच्या व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः स्वागत करतो. मी श्री विजय हरिचंद्र तुर्कणे, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्लॉटपाडा, केंद्र खातिवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे कार्यरत आहे. आज 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण इयत्ता 6वीतील विज्ञान विषयातील घटक 3 सजीवातील विविधता आणि वर्गीकरण याचा अभ्यास करणार आहोत. मागील बालमित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण वनस्पतीमधील विविधता आणि त्यांचे वर्गीकरण या उपघटकाचा अभ्यास केलेला आहे. त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. वनस्पतीमध्ये विविध प्रकारची आपल्याला विविधता दिसून येते. अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या वनस्पती आपल्याला दिसून येतात. काही वनस्पती आपल्याला लहान तर काही त्यांच्यामध्ये मोठेपणा, त्यांचा आकार, उंचीनुसार आपल्याला विविधता दिसून येते आणि ह्या वैशिष्ट्यानुसार आपण त्यांचे वर्गीकरण पाहिलं. असं वनस्पतीचे वर्गीकरण आपण 3 पद्धतीने अभ्यासलं आहेत. पहिलं म्हणजे वनस्पतीचे खोडांचे आकार व त्यांच्या उंचीनुसार आपण त्यांचे वर्गीकरण अभ्यासलो. त्यामध्ये आपण वृक्ष, झुडूप, रोपटे, वेली यांचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर वनस्पतीचे जीवनक्रमानुसार त्यांचे वर्गीकरण आपण अभ्यासलो. यामध्ये वनस्पतीचे वार्षिक, द्विवार्षिक आणि बहुवार्षिक अशा प्रकारे आपण त्यांचे वर्गीकरण केलं. त्यानंतर वनस्पतीचे आपण अधिवासानुसार त्यांचं जमिनीवर राहणारे, पाण्यावर राहणारे, वाळवंटात राहणारे आणि दलदलीच्या भागात राहणारे अशा प्रकारचे वर्गीकरण केलं आणि त्यांचा अभ्यास केलेला आहे. तसेच वनस्पतीचे सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती यांचे सुद्धा आपण वर्गीकरण केलं, त्यांचा अभ्यास आपण केलेला आहे. अशाच प्रकारे आज आपण प्राण्यांमधील विविधता आणि त्यांचे वर्गीकरण हा उपघटक अभ्यासणार आहोत. पर्यावरण म्हणजे काय तर आपला परिसर. आपल्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये विविध प्रकारचे प्राणी आढळतात आणि त्यांच्यामध्ये विविधता दिसते. या विविधतेचं आपण पीपीटीच्या माध्यमाने व त्या प्राण्यांमधील विविधता आपण पीपीटीच्या माध्यमाने अभ्यासणार आहोत. आपल्या घटकाचं नाव आहे सजीवातील विविधता आणि वर्गीकरण. उपघटक आहे प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण. या उपघटकाची अध्ययन निष्पत्ती आहे निरीक्षण गुणधर्माच्या आधारे प्राण्याचे वर्गीकरण करतात. आता बघा बालमित्रांनो, या चित्रामध्ये आपल्याला विविध प्रकारचे प्राणी आढळतात. काही प्राणी आपल्याला आकाराने मोठे दिसतात, तर काही प्राणी आपल्या आकाराने लहान, तर काही प्राणी आपल्याला उंच दिसतात. आता बघा, जिराफाचं चित्र बघा, हा उंच दिसतो. हत्ती आकाराने मोठा दिसतो. त्यानंतर गेंडा हा सुद्धा यांचा आकार आणि शरीर रचना मोठी आहे. त्या मानानं सिंह, बिबट्या, वाघ आणि लेपर्ड हे प्राणी सुद्धा आकाराने आणि शरीराने लहान दिसतात. आता पुढची पीपीटी बघा. या पीपीटी मध्ये आपल्याला मोराचे चित्र दिसत आहे. गाय दिसत आहे, गेंडा, माकड, वाघ, हत्ती, सिंह, फुलपाखरू, साप, कोंबडी या प्राण्यांचं आपण निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येतो का प्रत्येक प्राण्यांमध्ये त्यांचा आकारमान, आता मोराचा आकार इथं लहान दिसत आहे, त्या मानानं गाईचा आकार मोठा आहे, गेंड्याचा आकार पण मोठा आहे, हत्तीचा आकार मोठा दिसतो, त्या मानानं कोंबडीचा आकार त्यापेक्षा लहान आहे, फुलपाखरू त्यापेक्षा अजून लहान आहे. म्हणजे ह्या प्राण्यांचं आपण निरीक्षण केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की ह्या प्राण्यामध्ये आकारमान आणि त्यांची शरीर रचना यामध्ये आपल्याला विविधता दिसून येत आहे. आता पुढची पीपीटी बघा. या पीपीटी मध्ये आपल्याला एकाच जातीचे प्राणी दिसून राहिले आहेत, पण त्यांचं नाव बघा. एक चित्ता आहे, दुसरं बिबट्या आहे, तिसरं वाघ आहे, जागवार आहे, पॅन्थर. बघा,
हे जरी सारखे असले, एकाच जातीचे प्रजातीचे असले, परंतु त्यांच्यामध्ये त्यांच्या शरीर रचनेमध्ये आपल्याला विविधता दिसून येते. त्यानुसार त्यांचं नावं सुद्धा आपल्याला वेगवेगळे आपल्याला दिसून येतात. जसं चित्ता झालं, बिबट्या झालं, वाघ झालं, जागवार झालं, पॅन्थर झालं, यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांच्या आकारमानात आणि त्यांच्या शरीर रचनेमध्ये आपल्याला विविधता दिसून येत आहे. आता बघा, माशांचे चित्र दिसत आहे. रोहू, कटला, मृगळ, महाशीर, ट्राउट, पंगस, देसी मागूर. आता आपण मासे बघतो, पण माशांचे आकार सर्व सारखे दिसत आहेत का आपल्याला ह्या पीपीटी मध्ये? नाही. रोहूचा आकार वेगळा आहे, कटल्याचा वेगळा आहे, मृगलचा वेगळा आहे. म्हणजे यांचा आकार, ह्या माशांमध्ये सुद्धा त्यांचा आकार आपल्याला आकारामध्ये विविधता दिसतं आणि त्यांच्या शरीर रचनेमध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. आता बघा, दुसरं बघा, याच्यामध्ये आपल्याला बदकचे चित्र दिसत आहे. कबूतर, चिमणी, घुबड, पोपट, कावळा हे सर्व पक्षी आहेत आणि हे पक्षी आपण हे प्राण्यामध्येच मोडतात. परंतु बदकाचा आकार बघा, त्याची चोच बघा, कबुतराची चोच बघा, चिमणीची चोच बघा, कावळ्याची चोच बघा, पोपटाची आणि घुबडाची. ह्या प्रत्येक प्राण्यामध्ये आपल्याला त्यांच्या चोचीनुसार, त्यांच्या चोचीमध्ये आपल्याला विविधता दिसत आहे. त्यांच्या शरीराचे जे आकारमान आहे यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसत आहे. त्यांच्या शरीर रचनेमध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. त्यांच्या रंगामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. त्यांच्या पायांचा जर विचार केला तर त्यांच्या पायामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. त्यानंतर आता हे पीपीटी बघा, या पीपीटी मध्ये आपल्याला मुंगीचं चित्र दिसत आहे, डासाचं चित्र दिसत आहे, झुरळ, मधमाशीचं चित्र दिसत आहे आणि माशीचं चित्र दिसत आहे. हे सर्व कीटक आहेत. त्या कीटकांचं जर आपण निरीक्षण केलं तर ह्या सर्व कीटकांमध्ये आपल्याला त्यांच्या आकारमानामध्ये विविधता दिसतंय, त्यांच्या शरीर रचनेमध्ये विविधता दिसतंय आणि त्यांचे जे काही अवयव आहेत, शरीराचे अवयव आहेत, यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते. बघा, प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण. पर्यावरणात टिकून राहण्यासाठी निरनिराळ्या प्राण्यांनी निरनिराळे आकार धारण केलेले असतात. वनस्पतीप्रमाणे प्राण्यामध्ये शरीर रचनेत विविधता आढळून येते. आपण मागील तासिकेमध्ये बघितलं आहे का वनस्पतीची जी काही रचना आहे, त्यांना येणारे पान, फूल, फळ याच्यामध्ये जे काही विविधता दिसते, तशाच प्रकारची विविधता आपण प्राण्यांमध्येही त्यांच्या शरीर रचनेमध्ये बघतो. त्यांचं डोकं झालं, हातपाय झाले, त्यांच्या शरीराचं आकारमान झालं, शरीराचे अवयव झाले, इंद्रिय संस्था यांच्यामध्ये आपल्याला त्यांच्यामध्ये विविधता दिसून येतं. आता बघा, ह्या पीपीटी मध्ये बघा, आपल्याला अमिबा याचं चित्र दिसत आहे. तर हा अमिबा आहे, आपण डोळ्याने बघू शकत नाही. याला जर बघायचं असेल तर आपल्याला मायक्रोस्कोपच्या आधारे आपण तो बघू शकतो. म्हणजे आकाराने लहान असणारा अमिबा, आकाराने मोठा असलेला हत्ती, आकाशात उडणारे घार, फुलाभोवती वावरणारे फुलपाखरू, लहान गोगलगाय, पाण्यात पोहणारा मासा, कीटक म्हणजे झुरळ आणि भिंतीवर सरपटणारे पाल, हे सर्व काय आहेत? प्राणी आहेत. हे सर्व प्राणी आहेत, पण यांच्यामध्ये आपल्याला जर निरीक्षण केलं तर यांच्या शरीर रचनेमध्ये, यांच्या आकारमानामध्ये, यांच्या अवयवामध्ये आपल्याला आणि त्यांच्यामध्ये असलेले जे काही इंद्रिय संस्था आहेत त्याच्यामध्ये आपल्याला विविधता दिसून येत आहे. आता बघा, प्राण्यामध्ये विविध प्रकारचे अवयव असतात. आता आपल्याला इथं डोकं दिसत आहे. हे कशाचं डोकं आहे? कोणाचं डोकं आहे? वाघाचं डोकं आहे. त्यानंतर म्हणजे प्राण्यांना डोकं, मान. आता बघा, जिराफची मान किती उंच आहे बरं, लांब झालेली आहे. कशासाठी? तर तो झाडाचे पानं चांगल्या पद्धतीने तो खाऊ शकतो, त्यासाठी त्याची मान अशी लांब आणि उंच आहे. त्यानंतर धड. आता हे आपल्या मानवाचं धड आहे. प्रत्येक प्राण्याचं धड वेगवेगळं असतं. गाईचं वेगळं असतं, मेंढीचं वेगळं असतं, शेळीचं वेगळं,
घोड्याचं वेगवेगळा, म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये जो धड आहे, छातीचा जो भाग आहे हा वेगवेगळा, त्याच्यामध्ये आपल्याला विविधता दिसून येतं. त्यानंतर ह्या प्राण्याचं जर आपण हे बघितलं तर याची जी शेपूट आहे हे झुपकेदार आहे. प्रत्येक प्राण्याची अशी राहते का? नाही. प्रत्येक प्राण्याची जी शेपूट आहे, शरीराचा जो अवयव शेपूट हा विविध प्रकारचा आहे. जसं कुत्र्याची शेपूट थोडी वाकडे दिसते, हत्तीच्या आकाराने जरी मोठा असला हत्ती तरी त्याची शेपूट आपल्याला लहान दिसतं. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये जे शेपूट आहे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते. त्यानंतर प्राण्यामध्ये विविध प्रकारचे हातपाय असतात, म्हणजे हालचाल करण्यासाठी प्राण्यामध्ये विविध प्रकारचे अवयव असतात. हे बघा, हे घोड्याचे पाय आहेत, हे कासवाचे पाय आहेत आणि हे मगर याचे पाय आहेत. तर घोड्याचे पाय एकदम पाय असे तयार झालेले आहेत, असं त्याची रचना आहे का तो वेगाने धावू शकतो. कासव धावू शकतो का? किंवा पाण्यात पोहू शकतो का वेगाने? नाही, तो हळूहळू चालणार. मगर तो पण पाण्यात, असं म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्या पायानुसार असं विविधता आपल्याला दिसून येते. म्हणजे प्राण्यामध्ये विविध प्राण्यामध्ये आपल्याला त्यांच्या हात आणि पायानुसार विविधता दिसून येतं. आपल्या प्राण्यामध्ये शरीरात असणाऱ्या विविध क्रिया करण्यासाठी इंद्रिय संस्था असतात. जसं मानवाची, आता बघा या पीपीटी मध्ये आपल्याला मानवाची इंद्रिय संस्था, श्वसन संस्था हे दिसत आहे. आपल्या मानवामध्ये श्वसन संस्था असते, पचन संस्था असते, रक्ताभिसरण संस्था असते, चेता संस्था असते, अशा विविध प्रकारच्या संस्था आपल्या मानवामध्ये असतात. यांना सर्वांना इंद्रिय संस्था म्हणतात. त्याच्यापैकी आपण श्वसन संस्था बघूया. बघा, ह्या नाकावाटे आपण श्वास घेतो, ऑक्सिजन घेतो आणि हा फुफ्फुसापर्यंत जातं आणि पुन्हाहून आपण तो श्वास नाकावाटे बाहेर सोडतो. याला आपण श्वसन संस्था असं म्हणतो. तसंच आपल्या शरीरामध्ये पचन संस्था पण असतं. आपण जेव्हा जेवण करतो तो जेवण आपल्या अन्ननलिकेद्वारे आपल्या पोटापर्यंत जातो आणि आपल्या शरीराला सर्व त्याचा पुरवठा होतो, अन्नाचा, त्याच्यापासून ऊर्जा मिळते. अशा प्रकारे आपल्यामध्ये पचन संस्था पण असतं. त्यानंतर रक्ताभिसरण संस्था असते. का जो हृदय असतो आपल्या शरीरात, तो हृदय काय करतो, शरीरामध्ये असणारे जे काय रक्त आहे ते रक्त पुरवठ्याचं काम संपूर्ण शरीरामध्ये रक्त पुरवठ्याचे काम हृदय करतो. हे झाली आपली मानवाची इंद्रिय संस्था. तर इतर प्राण्यामध्ये कशी असते बरं? ह्या पीपीटीचा विचार तुम्ही निरीक्षण करा. तर बघा, हा घोड्याची इंद्रिय संस्था आहे. हे कोंबडी आहे, कोंबडीची इंद्रिय संस्था आपल्याला दिसत आहे. हे गायीची इंद्रिय संस्था आपल्याला दिसत आहे. हा डुकराची इंद्रिय संस्था आपल्याला दिसत आहे. मासा, म्हणजे ह्या पीपीटी मध्ये विविध प्रकारचे प्राणी दिसतात आणि ह्या प्राण्यामध्ये त्यांच्यात असलेली जी काही इंद्रिय संस्था आहे, या इंद्रिय संस्थेमध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते. आता ह्या पीपीटीचं निरीक्षण करा. तर या पीपीटी मध्ये आपल्याला दिसतो साप, करडा, वाघ, मासा, गरुड, कोंबडी, हे सर्व प्राणी आहेत. पण यांचं जर आपण निरीक्षण केलं तर यांच्या शरीराची रचना हे आपल्याला यांच्यामध्ये फरक दिसून येतो. त्यांच्या शरीर रचनेमध्ये आपल्याला विविधता दिसून येत आहे. त्यानंतर ह्या पीपीटीचं तुम्ही निरीक्षण करायचं. यामध्ये खेकडा, माशी, गांडूळ, मगर आणि टोळ ह्या प्राण्यांचं आपण निरीक्षण केलं तर यांच्या शरीर रचनेमध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. त्यांच्या आकारमानामध्ये, शरीराचे जे काय आकारमान आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसत आहे. त्यांच्यामध्ये असणारे शरीराचे अवयव हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येत आहे. साप, सरडा, वाघ, मासा, गरुड, कोंबडी, खेकडा, माशी, गांडूळ, मगर, टोळ या प्राण्यांचं आपण मागच्या पीपीटी मध्ये चित्र बघितलंच आहे. तर या प्राण्यांच्या शरीराचे काय फरक दिसत आहे बरं? तर आपल्याला या प्राण्यांचं निरीक्षण केलं तर असं लक्षात येतं की त्यांच्या प्राण्यांच्या आकार, शरीर रचना, शरीरातील अवयव, त्यांच्यामध्ये असणारे जे काही इंद्रिय संस्था आहे यांच्यामध्ये आपल्याला फरक दिसून येतो. प्राण्यामध्येही अन्ना संदर्भात विविधता दिसून येते. बघा, प्रत्येक प्राण्याचं अन्न हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. जसं बघा, ह्या चित्रात बघा, ह्या पीपीटी मध्ये वाघ
हरणाच्या पाठीमागे आहे, हरणाची शिकार करतो. म्हणजे वाघ काय आहे, मांस भक्षक प्राणी आहे आणि तो शिकार करून आपल्या अन्नाची भूक भागवितो. दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे, आहे बघा, बकरी. बकरी काय आहे, जिथं गवत उपलब्ध असेल अशा ठिकाणी बकरी किंवा मेंढी, गाय झालं, म्हैस झालं, अशा ठिकाणी जिथं गवत उपलब्ध असेल अशा ठिकाणी हे प्राणी जातात आणि आपल्या अन्नाची भूक भागवितात. त्यानंतर हा चित्र बघा, चिमणी. चिमणी काय करते, दाणे खात आहे. म्हणजे प्रत्येकाचं जे अन्न आहे हे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. हा फुलपाखरू हा फुलाभोवती राहतो आणि ह्या फुलातून जे काय अन्न पदार्थ आहे, जे काय अन्न पदार्थ आहे ते फुलपाखरू खातो. म्हणजे प्रत्येक प्राण्यामध्ये त्याच्या अन्नाबाबत विविधता आपल्याला दिसून येतं. ह्या पीपीटी मध्ये अजून आपल्याला असं लक्षात येतं का प्राण्यांचे जे अन्न मिळवण्याचे ठिकाण आहे हे एकसारखे आहेत का, नाही, त्याच्यामध्ये सुद्धा विविधता दिसून येतो. वाघ हा जंगलात प्राण्यांची शिकार करून अन्न मिळवतो. बकरी जिथं कुरण असेल, गवत असेल अशा ठिकाणी जाणार. चिमणी, कावळा जिथं दाणे उपलब्ध असतील अशा ठिकाणी. म्हणजे प्राणी कसं, ज्या ठिकाणी अन्न उपलब्ध होतील अशा ठिकाणी हे प्राणी आपल्याला आढळतात. प्राण्यांच्या अन्न मिळवण्याच्या व अन्न ग्रहणाच्या पद्धती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. या चित्रामध्ये आपल्याला असं लक्षात येणार की ह्या प्राण्यांच्या अन्न मिळवण्याच्या व अन्न ग्रहणाच्या पद्धती सुद्धा यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते, वेगवेगळेपणा दिसून येतो आणि त्यानुसारच त्यांच्या शरीर रचनेमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसून येतो. आता बघा, तुमच्या पुस्तिकेमध्ये पान क्रमांक 23 वर एक तक्ता दिलेला आहे. तिथं बघा, तुमच्या सभोवताली आढळणाऱ्या प्राण्यांचे निरीक्षण करा. तर आपल्या सभोवताली जे काही प्राणी आहेत या प्राण्यांचे आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि ते निरीक्षण केल्यानंतर आपल्या आजूबाजूला जे काही प्राणी आहेत त्यांचं इथं प्रथमतः इथं नाव लिहायचं आणि ते प्राणी कोणते अन्न खातात, अन्न कसे खातात ते इथं लिहायचं आहे. कुठे राहतात, त्यांचं राहण्याची जागा कोणती ते इथं लिहायचं आहे. आणि तुम्हाला दिसलेले वैशिष्ट्य, त्या प्राण्यामध्ये तुम्हाला कोणते असे वैशिष्ट्य दिसलेले आहेत त्या वैशिष्ट्य सुद्धा इथं आपल्याला तुम्हाला लिहायचे आहे. आता तुमच्या सभोवताल सर्वच प्राणी आढळत नाहीत, बरोबर, काही जंगलात राहतात. असे का बरं, कारण ते जंगलात राहतात, आपल्या सभोवती राहत नाही. तर तुम्हाला न आढळलेल्या परंतु तुम्हाला माहित आहेत, ज्यांची नावे तुम्ही ऐकली आहेत असे इतर प्राणी कोणते, त्या संदर्भात खालील प्रमाणे आपल्याला वेबसाईट दिलेली आहे, संकेतस्थळ दिलेले आहे. अर्थ लाईफ, डिस्कवरी, सी वर्ल्ड, किड्स गो वाइल्ड, वर्ल्ड वाईल्ड लाईफ, नॅशनल जिओग्राफिक या संकेतस्थळावर तुम्ही जाऊन त्या प्राण्यांची माहिती घेऊ शकता आणि हा तक्ता तुम्ही पूर्ण करा आणि तुमच्या वर्ग शिक्षकांना दाखवा, त्यावर चर्चा करा. त्यानंतर आपण पर्यावरणामध्ये अनेक प्रकारचे प्राणी आपल्याला आढळतात, त्यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते. त्या विविधतेचं आपण वर्गीकरण करणार आहोत आणि हे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्गीकरण आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमाने अभ्यासणार आहोत. पर्यावरणात अनेक प्रकारचे प्राणी आपल्याला आढळताना दिसतात, त्यांच्यामध्ये आपल्याला विविधता दिसून येते. आता त्यांच्यामध्ये विविधता आहे तर त्यांचे आपण वर्गीकरण करतो. पण वर्गीकरणाची का बरं आवश्यकता आहे, तर आपल्या पृथ्वी तलावावर भरपूर प्रमाणात अनेक प्रकारचे प्राणी आहेत आणि त्यांची माहिती आपण म्हणजे ती माहिती साठवलेली आहे, पण ती अभ्यासाच्या दृष्टीने, अभ्यास सोयीच्या होण्याच्या दृष्टीने आपण त्यांचे वर्गीकरण करतो. म्हणून आपल्याला प्राण्यांचे वर्गीकरण करण्याची आवश्यकता पडते. तर बघा, प्राण्यांचे वर्गीकरण आपण 4 पद्धतीनुसार केलेले आहे. पहिला आहे पेशी रचनेनुसार, दुसरा पाठीच्या कण्यानुसार, तिसरा आहे प्रजनन प्रकारानुसार आणि चौथा आहे अधिवासानुसार आपण प्राण्यांचे वर्गीकरण केलेले आहे. पहिलं बघू पेशी रचनेनुसार. बघा, पेशी हे म्हणजे आपल्या सजीवातील वनस्पती असो किंवा प्राणी असो यांचा महत्वाचा एक घटक आहे. ह्या पेशीनुसारच आपल्या वनस्पतीची व शरीराची रचना झालेली आहे.
म्हणून पेशी हे सजीवांचे एक घटक आहे. तर पेशी रचनेनुसार आपण त्याचे दोन प्रकार पडतात. एक आहे एकपेशीय प्राणी आणि दुसरा बहुपेशीय प्राणी. आता बघा, एकपेशीय प्राणी कोणाला म्हणायचं, त्याच्या नावातच आपल्याला त्याचा अर्थ कळतो. म्हणजे जे प्राणी एका पेशीपासून बनतात त्यांना एक पेशीय प्राणी असे म्हणतात. उदाहरणार्थ अमिबा, पॅरामेशियम हे एक पेशीय प्राण्यांचे उदाहरण आहेत. दुसरं बघू आपण बहुपेशीय प्राणी. बहु म्हणजे अनेक, अनेक पेशीपासून, म्हणजे जे प्राणी अनेक पेशीपासून बनलेले असतात त्यांना आपण बहुपेशीय प्राणी असे म्हणतो. जसं आपण स्वतः मानव झालं, गाढव, घोडा, हत्ती, वाघ, मधमाशी हे काय झाले बहुपेशीय प्राणी आहेत. हे बहुपेशीय प्राण्यांचे उदाहरण आहेत. त्यानंतर पाठीच्या कणानुसार आपण प्राण्यांचे वर्गीकरण करणार आहोत. त्याच्यात त्याचे दोन प्रकार पडतात. एक आहे पृष्ठवंशीय प्राणी, दुसरा आहे अपृष्ठवंशीय प्राणी. आता पृष्ठवंशीय प्राणी कोणाला म्हणायचं का, बघा बालमित्रांनो, तुम्ही तुमचा हात पाठीमागे न्या बरं, तुम्हाला काय जाणवतं, तर आपल्याला मणका जाणवतो. म्हणजे असं हाडा जे आहे हाडांचा भाग आपल्याला जाणवतो, त्याला आपण मणका म्हणतो, बरोबर. म्हणजे तो आपला पाठीचा कणा आहे. म्हणजे पृष्ठवंशीय प्राणी कोणाला म्हणायचं का, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा असतो त्या प्राण्यांना आपण पृष्ठवंशीय प्राणी म्हणतो. जसं आपण स्वतः पृष्ठवंशीय प्राणी आहोत. मानव, वाघ झाला, गाय, बैल, घोडा हे काय आहेत, पृष्ठवंशीय प्राणी आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत अपृष्ठवंशीय प्राणी. आता अपृष्ठवंशीय प्राणी कोणाला म्हणायचं का, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा राहत नाही, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा राहत नाही त्यांना अपृष्ठवंशीय प्राणी म्हणतात. जसं की आपण आपल्या शेतात गोगलगाय दिसतं, गांडूळ दिसतं, हे काय झाले अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. त्यानंतर आपण प्राण्यांचे वर्गीकरण, तिसरा प्रकार आहे प्रजनन प्रकारानुसार. त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. एक अंडज प्राणी, दुसरा आहे जरायुज प्राणी. तर अंडज प्राणी कोणाला म्हणायचं तर जे प्राणी अंडी घालतात आणि अंडी घालल्यानंतर अंड्यातून पिल्लांना जन्म देतात त्यांना अंडज प्राणी म्हणतात. आता अंडज प्राणी कोणते, त्याचं उदाहरण कोणतं देता येईल बरं, तर आपण कोंबडी अंडी घालते आणि मग ती उगवते आणि काही दिवसानंतर आपल्या पिल्लांना जन्म देते. मगर झालं, कासव झालं, हे काय अंडी घालतात म्हणून त्यांना अंडज प्राणी असं म्हणतात. त्यानंतर आहे जरायुज प्राणी. जरायुज प्राणी कोणाला म्हणायचं का, जे प्राणी पिल्लांना जन्म देतात, अंडी घालत नाही, डायरेक्ट पिल्लांना जन्म देतात त्यांना जरायुज प्राणी असे म्हणतात. त्याचं उदाहरण आपण बघू, बकरी झाली, मेंढी, घोडा हे काय आहेत, जरायुज प्राणी आहेत. हे पिल्लांना जन्म देतात म्हणून त्यांना जरायुज प्राणी असं म्हणतात. त्यानंतर आपण चौथा प्रकार बघणार आहोत अधिवासानुसार. आपण अधिवासानुसार प्राण्यांचे वर्गीकरण करणार आहोत. त्याचे 4 प्रकार पडतात. एक आहे भूचर, दुसरा आहे जलचर, तिसरा आहे उभयचर आणि चौथा आहे खेचर. तर पहिला आपण बघणार आहोत भूचर. भूचर, आता बघा ह्या शब्दामध्येच, ह्या अक्षरामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. भू म्हणजे जमीन, म्हणजे भूचर मध्ये जे प्राणी जमिनीवर राहतात त्यांना भूचर प्राणी असं म्हणतात. जसं घोडा, गाढव, मानव झाला, तर हे काय आहेत, भूचर प्राणी आहेत. जमिनीवर राहणारे प्राणी याला भूचर प्राणी म्हणतात. दुसरा आहे जलचर. जे प्राणी पाण्यामध्ये राहतात त्यांना जलचर प्राणी असे म्हणतात. पाण्यात कोणते कोणते प्राणी राहतात बरं, मासा झाला, मगर, कासव हे प्राणी पाण्यात सुद्धा राहतात म्हणून त्यांना आपण जलचर प्राणी सुद्धा म्हणू शकतो. त्यानंतर उभयचर. उभयचर प्राणी कोणाला म्हणायचं का, जे प्राणी जमीन आणि पाणी अशा दोन्ही ठिकाणी राहतात त्यांना उभयचर प्राणी असं म्हणतात. उदाहरणार्थ साप झाला. साप हा जमिनीवर पण राहतो आणि पाण्यात पण राहतो, दोन्ही ठिकाणी राहतो म्हणून तो काय उभयचर प्राणी आहे. बेडूक पाण्यात पण राहतो आणि जमिनीवर पण राहतो. अशा प्रकारे हे उभयचर प्राणी आहेत. त्यानंतर आहे ती चौथं खेचर. आता बघा, पर्यावरणात विविध प्राणी विविध ठिकाणी राहतात, पण विविध ठिकाणी राहत असून सुद्धा जे हवेमध्ये संचार करतात, जे प्राणी हवेमध्ये संचार करतात त्यांना खेचर म्हणतात. सहसा पक्षी येतात, कावळा, चिमणी हे कसा करतात, जमिनीवर राहतात, झाडावर पण राहतात, पण हवेमध्ये सुद्धा संचार करतात
म्हणून त्यांना खेचर असं म्हणतात. प्राण्यांचे वर्गीकरण आपण पुन्हा एकदा विस्तृतपणे पीपीटीच्या माध्यमाने आपण अभ्यासूया. बघा, आपण व्हाईट बोर्डच्या मदतीने आपण प्राण्यांचे वर्गीकरण बघितलेलेच आहे. आपण पीपीटीच्या माध्यमाने पुन्हा एकदा विस्तृतपणे आपण त्यांचे वर्गीकरण बघणार आहोत. पेशी रचनेनुसार त्याचे दोन गट पडलेले आहेत, एकपेशीय प्राणी आणि बहुपेशीय प्राणी. आपण बघितलंय एक पेशीय प्राणी कोणाला म्हणायचं, तर जे प्राणी एका पेशीपासून बनतात त्यांना एक पेशीय प्राणी असं म्हणतात. उदाहरणार्थ हा अमिबा आहे. दुसरा बघा, हा पॅरामेशियमचं चित्र तुम्हाला दिसत असेल. आपण मायक्रोस्कोप मध्ये एक डबक्यातील एक खराब पाण्याचा एक थेंब जर टाकला आणि ते मायक्रोस्कोप मध्ये जर बघितलं तर अशा प्रकारचा पॅरामेशियम आपल्याला हा हालचाल करताना दिसतो. हे विविध प्रकारचे बघा, हे छोटे छोटे हे एक पेशीय प्राणी आहेत. त्यानंतर बहुपेशीय प्राणी. बहुपेशीय प्राणी म्हणजे जे प्राणी अनेक पेशीपासून बनलेले असतात त्यांना बहुपेशीय प्राणी असं म्हणतात. जसं की घोडा, कासव, अस्वल, मानव हे काय आहेत, बहुपेशीय प्राणी आहेत. त्यानंतर पाठीच्या कण्यानुसार आपण वर्गीकरण केलं, त्याचे दोन गट पडतात, दोन प्रकार, एक पृष्ठवंशीय प्राणी आणि दुसरा आहे अपृष्ठवंशीय प्राणी. आपण हे अभ्यासलेच आहे. बघा, पृष्ठवंशीय प्राणी कोणाला म्हणायचं, ज्या प्राण्यांना पाठीचा कणा असतो त्यांना आपण पृष्ठवंशीय प्राणी म्हणतो. जसं की मानव, पक्षी, साप, मासा, कांगारू. बघा, त्याचे चित्र आपल्याला दिसतो. हा मानवाचं चित्र आहे, हा पोपटाचं चित्र आहे. हे काय आहेत, पृष्ठवंशीय, त्यांना पाठीचा कणा असतो. त्यानंतर अपृष्ठवंशीय प्राणी म्हणजे ज्या प्राण्यांना पाठीचा कणा नसतो त्यांना काय म्हणतात, अपृष्ठवंशीय प्राणी असं म्हणतात. जसं की बघा, गोगलगाय, झुरळ, गांडूळ हे काय आहेत, अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. प्राण्यांचे वर्गीकरण आपण प्रजनन प्रकारानुसार त्याचे दोन प्रकार पडतात. एक आहे अंडज प्राणी, दुसरा आहे जरायुज प्राणी. आता बघा, आपण अंडज प्राणी बघू. तर जे प्राणी अंडी घालतात त्यांना काय म्हणतात, अंडज प्राणी म्हणतात. उदाहरणार्थ हे बघा, कोंबडीचे चित्र दिसत आहे, ते अंडी घालते म्हणून याला अंडज प्राणी म्हणतात. आणि हा मगर आहे, हा सुद्धा अंडी घालतो आणि पिल्लांना जन्म देतो. हे आहेत अंडज प्राणी. त्यानंतर जरायुज प्राणी, जे प्राणी पिल्लांना जन्म देतात त्यांना काय म्हणतात, जरायुज प्राणी असं म्हणतात. उदाहरणार्थ बकरी, हत्ती हे काय आहेत, जरायुज प्राणी आहेत. अधिवासानुसार वर्गीकरण त्याचे आपण 4 प्रकार बघितलेलेच आहेत आपण व्हाईट बोर्डच्या मदतीने. पुन्हा एकदा बघा, भूचर, दुसरा आहे जलचर, तिसरा उभयचर आणि चौथा आहे खेचर. भूचर मध्ये आपण बघा, हा चित्र बघा, भूचर प्राणी कोणाला म्हणतात, जे प्राणी जमिनीवर राहतात त्यांना काय म्हणतात, भूचर प्राणी असं म्हणतात. घोडा झालं, सिंह झालं, हरिण, मानव हे त्यांचे उदाहरणे आहेत. जलचर प्राणी, जे प्राणी पाण्यात राहतात त्यांना काय म्हणतात, जलचर प्राणी. एकदम सोपं आहे का, जे प्राणी पाण्यात राहतात त्यांना जलचर म्हणायचं. उदाहरणार्थ मासा, मगर हे पाण्यात राहतात म्हणून त्यांना जलचर प्राणी म्हणतात. उभयचर प्राणी, जे प्राणी जमिनीवर व पाण्यात अशा दोन्ही ठिकाणी राहतात त्यांना काय म्हणतात, उभयचर प्राणी असं म्हणतात. बेडूक, साप हे, मगर हे उभयचर प्राण्यांची काही उदाहरणे आहेत. खेचर, जे प्राणी म्हणजे असे प्राणी जे विविध ठिकाणी राहत असले तरी ते काय करतात, हवेमध्ये संचार करतात म्हणून त्यांना खेचर असे म्हणतात. जसं की कावळा, हा आपल्याला झाडावर आढळतो, जमिनीवर पण दिसतो, दगडावर दिसतो, डोंगरावर दिसतो, पण तो हवेमध्ये सुद्धा असा संचार करतो म्हणून त्यांना खेचर म्हणतात. हे घार, हे काही बघा, घार, गरुड, कावळा, फुलपाखरू हे खेचर प्राणी आहेत. तर बालमित्रांनो, आज आपण प्राण्यामधील विविधता आणि वर्गीकरण हा उपघटक अभ्यासला आहे. याच्यामध्ये आपण प्राण्यामध्ये विविधता बघितली. अनेक ठिकाणी जरी प्राणी राहत असले तरी त्यांच्या आकार, शरीर रचना, शरीरातील अवयव, इंद्रिय संस्था, त्यांच्या अन्न मिळवण्याच्या व अन्न ग्रहण करण्याच्या पद्धती यामध्ये सुद्धा आपल्याला विविधता दिसून येते. आणि ह्या वैशिष्ट्याच्या आधारे आपण त्यांचे वर्गीकरण 4 पद्धतीने केलेले आहेत. एक म्हणजे प्राण्यांचे पेशी रचनेनुसार, एकपेशीय प्राणी, बहुपेशीय प्राणी. दुसरा आहेत पाठीच्या कण्यानुसार,
पृष्ठवंशीय प्राणी व अपृष्ठवंशीय प्राणी. त्यानंतर आपण प्राण्यांचे त्यांचे अधिवासानुसार 4 प्रकार केले. भूचर, जलचर, खेचर आणि उभयचर असे 4 पद्धतीने आपण त्यांचे वर्गीकरण केलं. त्यानंतर आपण प्राण्यांचे प्रजनन प्रकारानुसार पण 2 प्रकारे आपण वर्गीकरण केलं. अंडज प्राणी आणि जरायुज प्राणी. अशा पद्धतीने आज आपण प्राण्यामधील विविधता आणि त्यांचे वर्गीकरण हा उपघटक अभ्यासला आहे. आणि पाठ्यपुस्तकाच्या पाठीमागे जो स्वाध्याय दिलेला आहे तो तुम्ही तो अभ्यास सोडवा आणि त्यावर काही शंका वाटल्यास तुम्ही तुमच्या वर्ग शिक्षकाची चर्चा करा आणि अडचण आल्यास आपण पुढच्या तासिकेमध्ये त्याच्यावर चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर नागनाथ आप्पासाहेब येवले, पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी कार्यरत आहे. मित्रांनो, इयत्ता 7वी मध्ये इतिहास हा विषय आहे. इतिहासामध्ये आपण वेगवेगळ्या घटना पाहत आहोत. यातून आपल्याला खूप मनोरंजन मिळतं आणि बरंच असं साहसी शिकायला मिळतं. इयत्ता 7वीच्या इतिहासामध्ये मध्ययुगीन भारताचा इतिहास मांडलेला आहे. यामध्ये आपण इतिहासाची साधने, शिवपूर्वकालीन भारत, धार्मिक समन्वय, शिवपूर्वकालीन महाराष्ट्र, स्वराज्य स्थापना, मुघलाशी संघर्ष हे सगळा भाग शिकलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण जरासं पुढे जाऊया. कारण महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं काम ज्या शिवरायांनी केलं, ते शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, पण त्याचा राज्यकारभार कसा केला तो आज आपण आता पीपीटीच्या सहाय्याने समजावून घेऊयात. तर मुलांनो, आता आपण पीपीटी कडे जाऊया.
आपला इतिहासाचा विषय आहे. इतिहासाच्या विषयामध्ये आद्य निष्पत्ती दिलेली आहे बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी लष्करी नियंत्रणासाठी वापरलेले प्रशासकीय मार्ग व व्यूहरचनेचे विश्लेषण करतात. मुलांनो, शिवाजीने जे शिवराज्य तयार केलं त्यामध्ये राज्यकारभार करत असताना जे काही वेगवेगळे व्यूहरचना वापरलं ती आपल्याला शिकायची आहे. तत्पूर्वी काही गोष्टी आपण पाहूयात. आपल्याला पीपीटी वरती शहाजीराजे दिसत आहेत. शहाजीराजे म्हणजे अत्यंत बुद्धिमान असे राजे होते. ते आदिलशाहीमध्ये सरदार होते. त्याच पद्धतीने ते उत्तम असे धनुर्धानी होते, पराक्रमी होते, बुद्धिमान होते आणि जे श्रेष्ठ असे राजनीतिज्ञ होते. त्याच पद्धतीने आता आपल्याला दिसतात वीरमाता जिजाबाई. ह्या सिंदखेडच्या लखुजी जाधवांच्या कन्या होत्या. तर ह्यांच्या पोटी पुत्र जन्मला, तो म्हणजे शिवराय. शिवरायांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यावेळेस अत्यंत आनंदाचा क्षण होता. शिवराय वाढत होते, आपल्या मित्रांबरोबर खेळत होते. पण मित्रांबरोबर खेळत असताना त्यांचं देखील ध्येय होतं की हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं, स्वतःचं राज्य निर्माण करायचं. ह्याच चर्चा, गप्पा, गोष्टी त्यांच्या मित्रांसोबत चालायच्या. तर अशाच पद्धतीने त्यांनी लहानपणीच रायरोड शहराच्या मंदिरामध्ये आपल्या मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रार्थना केली किंवा प्रतिज्ञा केली. मग त्यासाठी ते वेगवेगळे कार्य करू लागले. प्रतिज्ञा केल्यानंतर शिवरायांनी हिंदवी स्वराज्य देखील निर्माण केलं. त्याचा राज्याभिषेक 6 जून 1674 साली रायगडावर झाले, आपल्याला माहितच आहे. पुढे शिवराय त्याच राज्याभिषेका वेळेस राजमुद्रा देखील तयार केली. पुढे शिवराय दिग्विजय करू लागले, त्यांच्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार करू लागले. त्यांनी विस्तार कुठे कुठे केला बघा. हा आपल्याला संपूर्ण भारत दिसतोय. तर भारतामध्ये त्यांनी कुठे कुठे आपला स्वराज्य विस्तार केला ते आपण आता पाहूयात. पहा, आपल्याला दिसतं हे नाशिक, ठाणे, रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्या भागामध्ये शिवरायांनी आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार केला. त्याचबरोबर नुसतं ह्या महाराष्ट्रात राहता ते आपलं राज्य, हे जे कर्नाटक राज्य दिसतंय, आपल्या शेजारचं राज्य कर्नाटकामध्ये देखील येलं. त्याच पद्धतीने शेजारचं राज्य असणारं आंध्र प्रदेश या ठिकाणी देखील आपलं हिंदवी स्वराज्य प्रसार केला. त्याच पद्धतीनं जे भारताचं दक्षिणेकडील टोक आहे त्याला तामिळनाडू म्हणतात, त्या ठिकाणी देखील शिवरायांनी आपला साम्राज्य विस्तार केला. अशा रीतीने विस्तारात गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे व्हावा, त्यामध्ये लोकांचे कल्याण साधले जावे, यासाठी महाराजांनी स्वराज्याची गडी बसवली. तर आज आपण स्वराज्याचा कारभार ह्या पाठामध्ये शिवरायांनी स्वराज्याची गडी कशी बसवली ते अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, पुढे जाऊयात आपण. महाराजांनी राज्याभिषेकाच्या प्रसंगी अष्टप्रधान मंडळ तयार केलं होतं. तुम्हाला माहित आहे की शिवरायांनी 6 जून 1674 साली रायगडावर राज्याभिषेक करून घेतला. त्यावेळेस अष्टप्रधान मंडळ निर्माण केलं होतं. त्या अष्टप्रधान मंडळामध्ये राज्यकारभाराच्या सोयीसाठी 8 खात्यामध्ये विभागणी केली होती. प्रत्येक खात्यासाठी एक प्रमुख नेमला होता. 8 खात्यात 8 प्रमुख मिळून अष्टप्रधान मंडळ बनले. या प्रमुखाची नेमणूक करणे किंवा त्यांना त्यांच्या पदावरून दूर करणे हा महाराजांचा अधिकार होता. आपापल्या खात्याच्या कारभारासाठी हे प्रमुख महाराजांना जबाबदार होते. शिवाजी महाराजांनी गुण व कर्तृत्व पाहून अष्टप्रधान मंडळाची निवड केली. त्यांना इनामे, वतने किंवा जहागीर दिले नाहीत, तर रोख पगार मात्र दिला होता. तर ते अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण होते ते आता आपण पाहूयात. जेव्हा शिवरायांनी राज्याभिषेक केला त्यावेळेस हे अष्टप्रधान मंडळ देखील त्या ठिकाणी अस्तित्वात होतं. त्या अष्टप्रधान मंडळामध्ये कोण कोण होते ते पाहूयात. हे एकंदरीत 8 प्रधान दिसत आहेत, त्यांना वेगवेगळी पद आहेत. तर ते प्रत्येक पदाचं, प्रत्येक व्यक्तीचं काय कर्तव्य होतं ते देखील आता आपण समजावून घेऊयात. मुलांनो, पुढे जाऊयात. पहिले आहेत बघा, पहिलं अष्टप्रधान मंडळातले आहेत प्रधान, त्यांचं नाव होतं मोरो त्रिंबक पिंगळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोरो त्रिंबक पिंगळे त्यांचं पद होतं प्रधान. तर त्यांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळातील प्रथम क्रमांकाचे सर्वोच्च मंत्री होते. प्रथम क्रमांकाचे पहा.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्यावर यांचा अधिकार चालत असे. स्वराज्याच्या सर्व राज्यकारभारावर यांना देखरेख ठेवावी लागत असे. महाराजांच्या गैरहजेरीत राजांचा प्रतिनिधी या नात्याने राज्यकारभार प्रधानाला सांभाळावा लागत असे. यावरून या पदाचे महत्व लक्षात येते. प्रधानाला वार्षिक 15,000 पगार मिळत असे. शिवरायांनी यांना जहागिरी वेतन न देता यांना पगार दिला होता. आता आपण दुसरं पद बघूयात. दुसरे होते रामचंद्र नीलकंठ मुजुमदार. त्यांचं पद होतं अमात्य. हे देखील मंत्रिमंडळातील महत्वाचे मंत्री होते. स्वराज्यातील सर्व महाल परगणांचा एकूण जमा खर्च त्या महाल परगणातील अधिकाऱ्याकडून लिहून घेऊन तो तपासून बरोबर आहे की नाही हे पाहण्याचे त्यांचे काम होते. तसेच ते लिहून तो तपासून महाराजांसमोर सादर करावा लागत असे. अमात्यांना वार्षिक 12,000 पगार मिळत असे. अशा प्रकारचे दुसरे पद होते अमात्य. आता आपण तिसरे एक महत्वाची व्यक्ती पाहूयात, सचिव. सचिव म्हणून होते अण्णाजी दत्तो. त्यांचं काय काम होतं पहा. हे देखील एक महत्वाचे मंत्री असून सर्व जाणाऱ्या येणाऱ्या पत्रव्यवहारावर लक्ष ठेवणे हे त्यांचे काम होते. छत्रपती शिवाजी महाराजांकडून निरनिराळ्या सुभेदारांना व इतर अधिकाऱ्यांना वेळोवेळी आज्ञापत्रे पाठवली जात. प्रत्येक आज्ञापत्र खलिता जाण्यापूर्वी त्यावर सचिवांना लक्ष ठेवावे लागत असे. स्वराज्याचे सर्व दप्तर सांभाळण्याचे कामही यांच्याकडेच होते. तसेच जमीन महसुलाचा व्यवहारही लक्ष ठेवावा लागत असे. सचिवांना वार्षिक 10,000 पगार होता. आता आपण सचिव पाहिलं. आता आपण पुढचं पद पाहूया, मंत्री. मंत्री होते दत्ताजी त्रिंबक वाकणीस. त्यांच्याकडे महाराजांच्या खाजगी कारभाराकडे लक्ष ठेवण्याचं काम होतं. महाराजांची रोजनिशी ठेवणे, त्यांच्या भोजन व्यवस्थेकडे लक्ष ठेवणे, वैयक्तिक संरक्षणाकडे लक्ष पुरवणे, खाजगी कौटुंबिक आमंत्रणे करण्याचे काम त्यांना करावे लागत. तर यांना वार्षिक 10,000 पगार मिळत असे. यानंतर पुढचा मंत्री पाहूयात, अष्टप्रधान मंडळातील व्यक्ती पाहूयात, सेनापती. सेनापती हे देखील महत्वाचं पद होतं. ते पद होतं हंबीरराव मोहिते. यांच्याविषयी महत्वाचे काम म्हणजे सैन्याची व्यवस्था ठेवणे व राज्यरक्षण करणे. याच्याविषयी अधिकची माहिती आपण पुढच्या काही वेळानंतर पाहूयात. अष्टप्रधानातील पुढलं समोरचं पद होतं सुमंत. सुमंत होते रामचंद्र त्रिंबक डबीर. हे स्वराज्याचे परराष्ट्र मंत्री होते. परराष्ट्रांना खलिते पाठवणे, परराष्ट्राकडून आलेले खलिते घेणे, परराष्ट्रामधील नियमितपणे महाराजांना माहिती आणि सल्ला देणे ही कामे आणि परराष्ट्रातून हेरांच्या साहाय्याने बातम्या काढण्याचे जबाबदारीचे काम त्यांना करावे लागत असे. पंत सुमंतांना वार्षिक 10,000 पगार मिळत असे. आता आपण पुढचे पद पाहूयात, न्यायाधीश. अष्टप्रधान मंडळातील न्यायाधीश होते निराजी रावजी. तर यांचं काम होतं बघा, हे स्वराज्याचे सरन्यायाधीश होते. दिवाणी व फौजदारी दोन्ही प्रकारच्या गुन्ह्याबाबत खटले चालवून न्याय निवाडा करून रयतेला न्याय देणे हे त्यांचे काम होते. या बदल्यात त्यांना वार्षिक 10,000 पगार मिळत असे. आता पुढचे पद पाहूयात, शेवटचं पद पंडितराव. ते होते मोरेश्वरराव पंडितराव. हे धर्म खात्याचे प्रमुख होते. दान धर्म करणे, पंडित विद्वान ब्राह्मणांचा सन्मान करणे, यज्ञ करणे, नियमित चालणाऱ्या धार्मिक कार्याबाबत सल्ला देणे, शास्त्रार्थ पाहणे ही त्यांची कामे होते. त्यांना वार्षिक 10,000 पगार मिळत असे. या सर्व मंत्र्यांची नेमणूक करत असताना महाराजांनी एक दक्षता घेतली होती. व्यक्तीचे गुणदोष पाहूनच नेमणूक केली होती. एखाद्या प्रधानाच्या पश्चात त्याच्या मुलांना किंवा नातेवाईकांना ते या पदास लायक नसतानाही केवळ ते मंत्र्याची मुले म्हणून मंत्रीपद देण्यास महाराजांचा विरोध होता. तर ही सगळ्या अष्टप्रधान मंडळ निवड असताना शिवरायांनी त्या व्यक्तीचे गुण पाहिलेले होते आणि त्यांचं कार्य देखील पाहिलं होतं. आता आपण पुढे जाऊयात. महत्वाचा मुद्दा म्हणजे शिवरायांचं शेतीविषयक धोरण. बघा, भारत आणि महाराष्ट्रामध्ये शेती हा प्रमुखच व्यवसाय आहे. शेती हा खेड्यामध्ये केला जातो. महाराजांचं जे आपले शिवराय होते, शेती बाबत खूप महत्व होतं. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्याच्या हिताकडे लक्ष दिले. त्यांनी जे अण्णाजी दत्त देसतात
या आपल्या कर्तबगार व अनुभवी अधिकाऱ्यावर जमीन महसुलाची व्यवस्था लावण्याची जबाबदारी सोपवली होती. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद त्यांनी अधिकाऱ्यांना दिली होती. आता आपल्या चित्र दिसतं, ही पडीक जमीन आहे. तर ही पडीक जमीन लागवडीखाली आणण्यासाठी देखील त्यांनी उत्तेजन दिलं होतं. आता ह्या पीपीटी मध्ये आपल्याला दिसते अतिवृष्टी म्हणजे अधिकचा पाऊस पडलाय. अधिकचा पाऊस पडल्यामुळे पिकाचं नुकसान होतं. तर त्यावेळेस देखील अतिवृष्टी असेल किंवा त्याच पद्धतीने हे आवर्षणाचं चित्र आहे. आवर्षण असेल तर अशा वेळेस पीक हाताचे गेले किंवा शत्रू सेनेने गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यामध्ये सूट देणं असा त्यांचा उद्देश होता. अशा प्रसंगी ते शेतकऱ्यांना बैल जोड्या, बघा या ठिकाणी बैल जोड्या दिसतात ना आपल्याला, बैल जोड्या देत असत. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांना नांगर देत असत. त्याच पद्धतीने नांगर दिल्यानंतर पीक येण्यासाठी महत्वाचं असतं बी बियाणे. बघा ह्या चित्रामध्ये, ह्या पीपीटी मध्ये वेगवेगळे बियाणे दिसतात. तर ह्या बी बियाण्याचं वाटप देखील शिवराय करत असत. शिवराय जनतेमध्ये मिसळत असत आणि सर्व जनतेला, शेतकऱ्यांना बैलजोडे असतील, नांगर असतील, वेगवेगळे अवजारे असतील, कपडे असतील तर धान्य द्यायचं. अशा प्रकारचं शेतीला प्रोत्साहन देणारं, शेतकऱ्यांना सन्मान देणारं आणि शेतकऱ्यांच्या मनातला जाणता राजा अशा प्रकारची भूमिका शिवराय वटवत होते. आता शेतीविषयक धोरण पाहिल्यानंतर आता आपण पुढे जाऊया. शेती ज्या लोकांच्या सहाय्याने केली जाते त्यांना म्हणतात 12 बलुतेदार. शेतकऱ्यांना जे वेगवेगळे साहित्य लागतं ते पुरवण्याचं काम हे 12 बलुतेदार करत असतात. बघा ह्या चित्रामध्ये दिसतं आपल्याला, हा कुंभार आहे. कुंभार हा गाडगे बनवतो, मडकी बनवतो, तो शेतकऱ्यांना देतो, जनतेला देतो. आहे लोहार. लोहार देखील वेगवेगळे साहित्य बनवून तो जनतेला देत असतो. हे वेगवेगळे साहित्य बनवतात. तर ह्या ठिकाणी वस्त्र बनवतात. तर ह्यातून जनतेची म्हणजे शेतकऱ्यांची काळजी केली जाते. शेती व्यवसाय हा खेड्यातील अर्थकारणाचा कणा होता. खेड्यात शेती व्यवसायाला पूरक असे व्यवसाय चालायचे. कुंभार काम असेल, लोहार काम असेल. तर गावातील कारागीर वस्तूंचे उत्पादन करत ते स्थानिक लोकांच्या गरजा भागवत या अर्थाने खेडे स्वयंपूर्ण होते. शेतकरी आपल्या उत्पन्नातून आवश्यक तो वाटा ह्या कारागिरांना देत असत. या वाट्यास बलूत म्हणत. बघा ह्या लोकांना ते उत्पादनाचा वाटा दिला जातं, त्याला बलूत असं म्हणतात. तर अशा पद्धतीने खेळाचं अर्थकारण पाहिल्यानंतर आता पुढच्या मुद्द्याकडे आपण जाऊयात. व्यापार व उद्योग. बघा ह्या पीपीटी मध्ये व्यापार दिसतोय. व्यापार कोणत्याही राज्याला प्रगती करण्यासाठी खूप महत्वाचा असतो. त्याच पद्धतीने हा दिसतोय उद्योग. उद्योगामुळे बऱ्याच लोकांना कामधंदा मिळतो, त्या राज्याची प्रगती होती. त्यामुळे शिवराय देखील व्यापार उद्योगाला खूप महत्व देत असत. बघा त्या ठिकाणी दिसतं हे व्यापाराचं चित्र आहे, या ठिकाणी उद्योगाचं चित्र आहे. व्यापार वृद्धीशिवाय राज्य भरभराटीस येत नाही हे महाराजांनी ओळखले होते. व्यापारामुळे नवनवीन व गरजेच्या वस्तू राज्यात देतात. वस्तूंची मुबलकता वाढते, व्यापार वाढतो आणि संपत्तीत भर पडते. अशा प्रकारचा विचार शिवरायांचा होता. त्याच पद्धतीनं सावकार म्हणजे, बघा सावकार म्हणजे राज्याची व राजश्रीची शोभा ही आज्ञापत्रातील वर्णन महाराजांच्या व्यापाराकडे पाहण्याचा नेमका दृष्टिकोन स्पष्ट करणार आहे. सावकार या शब्दाचा अर्थ होतो व्यापारी. बघा आता आपण सावकार म्हणजे पैसे देणारा असं समजतो, पण शिवराय काळामध्ये सावकार म्हणजे व्यापारी असं म्हणत असत. पुढे पाहूयात आपण. स्वराज्यातील उद्योगांना संरक्षण देण्याचे महाराजांचे धोरण होते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे मीठ. बघा आपण मीठ तयार केलेलं या ठिकाणी दिसतं. त्यांनी कोकणातील मीठ उद्योगाला संरक्षण दिलं. त्यावेळी पोर्तुगीजाच्या ताब्यातील, बघा पोर्तुगीजाच्या ताब्यातील प्रदेशातून स्वराज्यातील मिठाची आयात मोठ्या प्रमाणात होत असे. त्यामुळे कोकणातील स्थानिक मिठाच्या विक्रीवर प्रतिकूल परिणाम होतो. हे ध्यानात घेऊन महाराजांनी पोर्तुगीजांच्या प्रदेशातून स्वराज्यात येणाऱ्या मिठावर मोठी जकात बसवली. पोर्तुगीजाकडून येणारे मीठ महाग घेऊन त्याचा आयातीत घट व्हावे आणि स्थानिक मिठाची विक्री वाढावी हा मागचा हेतू होता. म्हणजे आपल्या देशातील जनतेचे जे काही वेगवेगळे व्यवसाय असतील त्यामध्ये कशी प्रगती होईल, त्याला कसा ग्राहक मिळेल, अशा प्रकारचा विचार शिवराय करत होते. आता पुढे जाऊयात. लष्करी व्यवस्था पाहूयात. लष्करी व्यवस्था खूप महत्वाची होती. महाराजाच्या लष्करांची विभागणी 2 भागामध्ये केलेली होती. पहिला होतं पायदळ
आणि दुसरं होतं घोडदळ. पायदळामध्ये हवालदार, जुमलेदार असे अधिकारी असत आणि ह्या पायदळाच्या प्रमुखाला सरनोबत असे म्हणत. तो पायदळातील सर्वोच्च अधिकारी होता. बघा सरनोबत कोण कोण होते आता आपण पाहणार आहोत. तर सरनोबत हा पायदळातील सर्वोच्च अधिकारी होता. दुसरं लष्कराची विभागणी होती घोडदळ. घोडदळात दोन प्रकारचे घोडे सर होते. एक म्हणजे शिलेदार आणि दुसरा म्हणजे बारगीर. शिलेदाराकडे स्वतःचा घोडा व स्वतःचे हत्यारे असत, तर बारगीराला सरकारकडून घोडा व हत्यारे दिले जात. घोडदळात बारगीरांची संख्या अधिक होते. घोडदळातील अधिकाऱ्यांच्या श्रेणी पायदळासारख्याच असत. सरनोबत हा घोडदळातील सर्वोच्च अधिकारी होता. बघा शिवरायांच्या काळामध्ये जे घोडदळ होतं, पायदळ होतं, हे खूप महत्वाचे सैन्य होतं आणि घोडदळामध्ये देखील बारगीरांची संख्या जास्त होती, कारण बारगीरांना शिवराय घोडा आणि शस्त्र देत असत. आता शिवरायातले कोणकोणते अधिकारी होते ते बघूयात. लष्करी व्यवस्थेमध्ये सरनोबत होते नेताजी पालकर. यांनाच आपण प्रति शिवाजी देखील म्हणतो. नेताजी हे मूळचे पुणे जिल्ह्यातील होते. शिरूर इथले होते, परंतु त्यांचे वडील रायगड जिल्ह्यातील खालापूर येथे स्थानिक झाले. तिथेच नेताजींचा जन्म झाला. अफजल खानाच्या वधावेळी अफजल खानाच्या सैन्याला हुलकावून लावण्यात नेताजींना सिंहाचा वाटा होता. मात्र पुरंदरच्या तहानंतर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी वादविवादाचा बनाव करून त्यांना मुघलाकडे पाठवले. त्यांनी आदिलशाहवर आक्रमण केले. मुघलांनी त्यांचे धर्मांतर केले. नेताजींना अरबस्तान मध्ये पाठवले. तसंच त्यांना नजर कैदेत ठेवले. त्यामुळे ते स्वराज्यापासून दूर गेले. त्यांनी मुघलांची चाकरी केली. पण 9 वर्षांनी नेताजी पुन्हा स्वराज्यात आले. पण स्वराज्यात आल्यावर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा योग्य विधी पार पाडून त्यांना परत हिंदू धर्मात प्रवेश दिला व त्यांच्या मुलाच्या जानोजीच्या स्वतःच्या मुलीशी विवाह लावून दिला. त्यानंतर श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांनी श्रीमंत छत्रपती संभाजी महाराजांनी देखील चाकरी केली. अशा प्रकारचे नेताजी पालकर. त्यानंतर पुढचे पाहूयात प्रतापराव गुजर. ते शिवाजी महाराजांच्या सैन्याचे सेनापती देखील होते. प्रतापराव गुजर साल्हेर येथील मराठ्याचा विजय हा मुघलांच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध त्यांनी लष्करी प्रक्रियेतील एक निर्णायक वळण म्हणून पाहिला जातो. 5 ऑगस्ट 1668 रोजी मुघलांशी झालेल्या तहानुसार शिवाजी महाराजांनी संभाजी राजांना संभाजीनगरला म्हणजे औरंगाबादला पाठवलं. त्यावेळेस प्रतापराव गुजर संभाजी महाराजाबरोबर होते. अशा प्रकारची माहिती शकावलीत नोंद आहे. पुढे पाहूयात सरनोबत हंबीरराव मोहिते. ह्यालाच आपण सेनापती म्हणतो. सरसेनापती प्रतापराव गुजरांचं 24 फेब्रुवारी 1674 रोजी वीरमरण पत्करल्यानंतर हंबीरराव मोहिते यांची सरसेनापती म्हणून निवड झाली. हंबीरराव मोहिते खूप पराक्रमी होते. महाराज शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोयराबाईंनी हंबीररावांना संभाजी महाराजांऐवजी स्वतःचे पुत्र राजाराम महाराजांना सिंहासनावर बसवण्याची सूचना केली. परंतु हंबीररावांनी शिवाजी महाराजांनी केलेल्या वारसनाम्याचा आदर करीत स्वतःच्या बहिणीस डावलून संभाजी महाराजांची हातमिळवणी केली व यामुळे ते सत्तांतर अधिक रक्तरंजित झाले नाही. 1687 मध्ये झालेल्या वाईच्या लढाईत तोफेचा गोळा लावून हंबीरराव धारात्री पडले. महाराजांच्या द्वितीय पत्नी सोयराबाई या हंबीरराव मोहितेंच्या भगिनी होत्या. हंबीररावांच्या कन्या महाराणी ताराबाई हा राजाराम महाराजांच्या पत्नी होत्या. या नात्याने हंबीरराव शिवाजी महाराज गायबी होत. अशा प्रकारचे वेगवेगळे सरनोबत लष्करी व्यवस्थेमध्ये शिवरायांच्या काळात होते. आता आपण पुढे पाहूयात हेर खाते. हेर खातं खूप महत्वाचं खातं आहे. बघा स्वराज्याचे शत्रूपासून संरक्षण करणे आवश्यक होते. यासाठी शत्रूच्या हालचालीची नेमकी माहिती वेळेवर मिळवावी लागेल. ही माहिती काढून ती महाराजांना देण्याचे काम त्यांच्या हेर खात्याकडे होते. त्यांचे हे हेर खाते अत्यंत कार्यक्षम होते. हेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. हे हेर
ते निरनिराळ्या ठिकाणची माहिती काढून आणण्यात पटाईत होते. त्यांनी सुरतेपुरी मोहिमेपुरी तेथील खडानखडा माहिती मिळवली होती. बहिर्जी नाईक हे कधी कधी फकीर, कोळी, भिकारी, संत आदी असे वेगवेगळे वेषांतर करून तिथली माहिती मिळवत होते. वेषांतर करून फक्त माहितीच मिळवत नसेल तर बहिर्जी नाईक हे तलवारबाजीत व दांडपट्ट्यात खूप माहिर होते. आग्र्यावरून सुटका असेल किंवा सुरतेची लूट असेल, त्यावेळेस बहिर्जी नाईकांनी तिथले प्रत्येक गोष्टीची खडानखडा माहिती शिवरायांना दिली होती. तर साधारणतः बहिर्जी नाईक यांच्या नेतृत्वाखाली 3000 हे हेर कार्यरत होते. हे हेर खाते इतकं सक्षम होती की शिवरायांच्या प्रत्येक प्रगतीमध्ये, प्रत्येक आक्रमण असेल किंवा स्वराज्य प्राप्तीचा विस्तार असेल, यामध्ये हेर खात्याची भूमिका खूप महत्वाची होती. आता पुढे पाहूयात किल्ले. किल्ले देखील खूप महत्वाचे होते. मध्ययुगामध्ये किल्ल्याचे महत्व अनन्यसाधारण होते. किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष व नियंत्रण ठेवता येते. परकीय आक्रमण झाल्यास किल्ल्याच्या आश्रयाने प्रजेचे रक्षण करता येते. त्यामुळे किल्ला खूप महत्वाचा होता. किल्ल्यावर बघा काय काय असायचं. किल्ल्यावरती अन्नधान्य असायचा, दारू गोळा असायचा, याच पद्धतीनं युद्धोपयोगी साहित्य देखील असायचं. स्वराज स्थापनेतील कार्यातील किल्ल्यांचे महत्व आज्ञापत्रात मांडलेले बघा. हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासवासी स्वामींनी गडावरूनच निर्माण केले, अशा प्रकारे गडाचं महत्व सांगितलेलं आहे. शिवरायांच्या काळामध्ये साधारणतः 300 किल्ले होते. किल्ल्यांच्या बांधणी आणि दुरुस्तीसाठी महाराजांनी मोठा खर्च केला होता आणि प्रत्येक गड किल्ला बांधत असताना शिवराय जातीने लक्ष घालत असत आणि प्रत्येक किल्ला कसा चांगला होईल याचा विचार करत असत. शिवरायांच्या राज्यामध्ये राजगड हा किल्ला होता. राजगड हा किल्ला पुणे शहराच्या नैऋत्येतील 48 किमी अंतरावर आहे. राजगड हा दुर्गम असून हा बालेक किल्ला आहे. त्याच पद्धतीनं हा उंच असून खूप उंच आहे. याची उंची 1394 मीटर आहे. पुढचा किल्ला पाहूया, प्रतापगड. प्रतापगड आपल्याला माहित आहे, अफजल खानाचं पारिपत्य करण्यासाठी प्रतापगडाची शिवरायांनी निवड केली होती. प्रतापगड जर विमानातून पाहिला तर त्याचा आकार फुलपाखरासारखा दिसतो. त्याची लांबी 14,000 फूट आहे तर रुंदी 4,400 फूट आहे. इतर गडापेक्षा गडाला विशेष चांगली तटबंदी आहे. अशा प्रकारचा हा प्रतापगड. पुढचा किल्ला पाहू, पावनगड. अशा प्रकारचे गड किल्ले शिवरायांच्या ताब्यात होते. किल्ल्यावर 3 अधिकारी होते. एक होता किल्लेदार, दुसरा होता सबनीस आणि तिसरा होता कारखानीस. तर किल्ल्याचं हवालदाराची भूमिका होती संरक्षण व कारभार करणे, सबनीस आणि कारखानदार यांना आज्ञा देणे. अशा प्रकारचे 3 अधिकारी शिवरायांनी आपल्या किल्ल्यावरती ठेवलेले होते. शिवाजी महाराजांच्या दुर्ग निर्मितीविषयी छत्रपती संभाजी महाराजांनी की बुधभूषण या ग्रंथात खूप कौतुकास्पद वक्तव्य केलेलं आहे किंवा वर्णन केलेलं आहे. त्याच पद्धतीने सागरी किल्ले देखील खूप महत्वाचे आहेत. शिवाजी महाराजांचं सागरी किल्ल्यावरती विशेष लक्ष होतं. त्यांनी बांधलेल्या जलदुर्गापैकी मालवणचा हा जो किल्ला आहे तो खूप भक्कमपणा यावा म्हणून 5 खंडित शिसे त्यांनी पायाभरणी करताना ओतले होते. त्याच पद्धतीनं सिद्धीला शह देण्यासाठी राजपुरीसमोर पद्मदुर्ग हा देखील किल्ला बांधला होता. ते एका आपल्या आज्ञापत्रात म्हणतात, पद्मदुर्ग वसवून राजापुरीच्या उरावर दुसरी राजपुरी वसवली. आता हे सागरी किल्ला पाहिल्यानंतर आपण आरमार पाहूयात. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोव्याचे पोर्तुगीज असतील, जिंजिऱ्याची सिद्धी असतील आणि इंग्रज वकारवाले असतील, हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत या अडथळ्यास पायबंद घालणे आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे, ही जी पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे यासाठी आरमार दलाची खूप आवश्यक होती. ज्याच्या जवळ आरमार त्याचा समुद्र असे ओळखले जाते. म्हणून शिवाजी महाराजांनी आरमार दलाकडे विशेष लक्ष दिलं होतं. ते स्वतः बांधणी करताना लक्ष देत असत. त्यांच्या आरमार मध्ये गुराब, गलबत,
आणि पाल ही लढाऊ जहाज होती. ह्या सगळ्यांची बांधणी भिवंडी, कल्याण या ठिकाणी केली जात असे. त्याच पद्धतीनं विजयदुर्ग, मालवण या ठिकाणी देखील जहाजे बांधली जात होते. या आरमार दलाचे प्रमुख होते मायनाक भंडारी आणि दौलत खान. हे दोघं आरमार दलाचे प्रमुख होते. आता आरमार पाहिला. आता हे सगळे शिवराय हे प्रजेच्या हिताची काळजी कशी घेत होते ते आता आपण पाहणार आहोत. इतर राज्याप्रमाणे शत्रूच्या ताब्यातील प्रदेश जिंकावेत आणि तिथे आपले वर्चस्व निर्माण करावे एवढी मर्यादित आकांक्षा बाळगून महाराजांनी कार्य केले नाही, तर प्रजेची काळजी घेतली. प्रजेच्या गरजा काय आहेत, प्रजेच्या भावनिक गरजा कोणत्या आहेत, प्रजेच्या सामाजिक गरजा कोणत्या आहेत, ह्या सगळ्या ओळखून, आर्थिक गरजा ओळखून प्रजेला मदत करायची जबाबदारी शिवरायांनी स्वीकारली होती. यातच त्यांना आनंद मिळत होता. प्रजेला स्वतंत्र बनवणे हा त्यांचा मुख्य उद्देश होता. प्रजेला स्वातंत्र्याचा खराखुरा आनंद मिळवून द्यायचा असेल तर राज्यकारभार शिस्तबद्ध असला पाहिजे. प्रजेच्या हिताची सर्वांगीण काळजी घेतली पाहिजे आणि जिंकलेल्या प्रदेशाचे रक्षण केले पाहिजे याचे भान त्यांना होते. महाराज केवळ सत्ताधीश नव्हते तर प्रजाहित दक्ष राज्यकर्ता होते, हे त्यांच्या राज्यकारभारावरून स्पष्ट होते. विद्यार्थ्यांनो, आज आपण शिवरायांचा जो काही स्वराज्याचा कारभार आहे तो पाहिलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा पाठ अभ्यासल्यानंतर पुढील 2 स्वाध्यायाचा अभ्यास करायचा आहे. तुमच्या शब्दात माहिती लिहून आणा. पहिला प्रश्न आहे शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण आणि दुसरा आहे शिवराय एक प्रजाहित दक्ष राज्य करते. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण हा पाठ पाहिलेला आहे. हा पाठ पाहून तुम्ही चांगला अभ्यास करावा आणि स्वराज्याचा कारभार समजून घेतला याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. विद्यार्थ्यांनो, आज आपण स्वराज्याचा कारभार हा पाहिला. त्यामध्ये अष्टप्रधान मंडळ पाहिलं, तात्कालिक खेड्यांचं स्थिती पाहिली, शेतीविषयक धोरण पाहिलं, लष्करी व्यवस्था पाहिली, किल्ले पाहिले, आरमार पाहिला आणि शिवराय कसे प्रजाहित दक्ष राजे होते हे देखील पाहिलंय. विद्यार्थ्यांनो, हे अभ्यासून तुम्ही आपला जो मध्ययुगीन भारतामधील शिवकालीन इतिहास आहे तो समृद्ध करूया आणि शिवरायांनी कसा राज्यभार कारभार केला तो पाहिलात याबद्दल तुमच्या पुढच्या अभ्यासासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Good afternoon, students. Welcome back to virtual classes for the 8th standard in English. Yesterday we already see past tense. Now, today we are going to learn about future tense. We all of you like to see our futures. If I have something, if I will be a rich. So these all things are the part of future. But these are futures we have to describe by specific sentence structures. And that specific sentence structures we will learn by using the future tense. So let's see all the details on PPTs. Dear students, we yesterday only we learned about the past tense. Past means the things that is already happened. But what is in the future tense? The future tense is grammatical form is action events that will happen later. Means that things, or suppose anything that we are thinking, suppose I want to go to my uncle's home, or I want to buy a bike, I want to take a new games. These things we are supposed to planning. Whatever things will happen in after or later words, it is part of the future tense. I will go to the beach tomorrow. I will buy new bike for me tomorrow. The word tomorrow, itself shows it is a next coming things. Yet it will not complete it, or it will not happen, or even it is not ongoing. So it is part of the future tense. As we have the parts in a present tense, we have the part in a past tense. Same, we have the parts in a future tense. It is a simple future tense, future continuous tense, future perfect tense, and future perfect continuous tense. First form, that is simple future tense. Let's see the first part, that is simple future tense. The simple future tense is used to express action or events that will occur in the future. Used to express what's supposed to be happening, that things will happen in next coming months. It is a part in a simple one. Just see the structure, it's very simple. As usual, we have subjects. Even here is only small changes that we are going to use here, will or shall. And the base form of the verb. Base form means the basic form of the verb. She will travel to Paris next week. She. Here the she is our subject. Will. That shows the sentence in future. Travel to where it is. The location or any place. Even Sachin will make century. Sachin will make century. It is our thinking, or we are thinks it will happen. India will win the World Cup. Right now the World Championship is ongoing. World Cup is ongoing. So what we are supposed to, in the future, India will win the World Cup. It is in a simple future tense. We are next coming to, that is a future continuous tense. The word continuous, we know that. It's showing the ongoing things. When we see the structure of this, we get an idea. As usually, the subject and remaining parts, whatever we call object or predicate. At 9 p.m. tonight, he will be watching movie. At what time? At 9 p.m. Right now, it is an afternoon. At the night time, he will be supposed to watch the movie. That means even if thing is not happen or it will not going on, that things will be expressed. Maybe, watch,
and ing. That watching, it's supposed to be means I suppose I already buy a ticket for an watch the movie. So surely I supposed to visit the theater to see the movie. So at 9 p.m., suppose my show time is at 9 p.m. So surely I supposed to reach the theater and I will supposed to watch the movie at the time only. And that's why it in future it will happen at the same time. At 9 p.m. tonight, he will be watching movie because he already buy the tickets to watch the movie. So surely he or she can go and watch the movie. The next part of the future tense, it is future perfect tense. The perfect means it is supposed to be completed. The future perfect tense is used to describe the actions that will be completed before specific point in the future. By this time next year, I will have finished my degree. Suppose you are right now, you are in 8th standard. By this time, next year, you will finish your 8th standard because you surely in the 9th standard. That means this is supposed to be completed things, but it is in the future. So your 10th birthday you are supposed to be celebrating or 12th birthday you are supposed to be celebrating this year. So surely when you are considering for the next year, your 10th birthday is supposed to be next year, 11th birthday. So this thing is already completed. Even it is in future, when we are taking for the long duration, a long time, it thing supposed to be considered as a completed. Next year there will be an year of 2025, 2024. So currently if it is 2023, when I thinking about the 2024, 24 it's come before 25. So whatever thing is supposed to be completed, it is in a part of future. In that future time, it's supposed to complete is a part of future perfect tense. This basic structure, it is as usual we have subject. Now the change in our verb part. Here we have to use will have along with past participle, or we call it verb's third form. Suppose we are taking Sachin will have. Sachin will have played cricket. Sagar will have drawn sketch. Anything. Suppose Sagar will have drawn sketch. Sagar is supposed to be artist and he's supposed to be draw a sketch. We are thinking about that. At that time, Sagar is completed his work in a future, in this month or in this day. It is a part of our future. But even we thinking in a future, it is already completed. And it is a part of perfect. Let's remind once again. See, in a simple future tense, we are just going to use will or shall. It indicates the given sentence is a part of future tense and it's a part of simple future tense. When we are moving to a continuous, the will along with be, it is will be along with verb's first form plus ing. Verb's first form along with the ing. In simple, it is only will or shall. But when it is in a continuous, we are using will be. It shows the continuity of that work or action or things. It's supposed to be ongoing. When we just turn towards the perfect, we see again the change in verb. It shows will have. The will is, we see, will is following each and everything. The will is a part that indicates our future. Along with the perfect, that is have. The will have indicates the given sentence is a part of future perfect tense. And as usually, whenever it is a perfect tense, we have to use
the third form of the given verb. So as by this time next year, I will have finished. The finish is an first form, finished is an our third form, or we call it is a past participle of the verb. By this time next year, I will have finished my degree. Now next turn towards the next form, that is future perfect continuous tense. What is future perfect? If perfect means the thing is completed, and continuous, the thing is showing the ongoingness. The future perfect continuous tense indicates actions that will have been ongoing and will continue up to particular time. This thing is supposed to be continue, but it has an end in the given time or in the future what we are dreaming or what we are thinking. When I will be in the old time, I will supposed to build my own house. I will have been my own bungalow. This will shows that I have something. It will be continuing, that I will have been something along with me. It is in future, and at the time it is completed also. And that's in the future we are indicating as like subject, as usually the verbs here changing, will have been. The word will. Have shows the completeness, and the been shows the continuousness in completion. That is, completed continuousness is here. And as usually we have the verbs along with the first form. In a year, I will have been. Now see, will have been. Will have been. This indicates the given sentence is in a perfect continuous. Working, the verb first form along with the ing. The verb first form along with the ing here, we see it shows the sentence it's completed in a future, and work will be ongoing at that time, and it has a fixed time to complete in future. That indicates by future perfect continuous tense. Let's rewind it again. What the changes will happen by each type of the tense. When we see the simple tense of future tense, here only we just observe that will or shall along with subject and basic form of the verb. Suppose you take subject as a Sachin, and we take a basic verb is as like suppose play, and base form, it is base form of the verb, that is play. But when Sachin play, it is not an appropriate sentence. We must have to use will or shall. Here Sachin will play. Even you can add the object cricket, football, soccer, trees, any games or anything. Sachin will means what the right sentence at the time. Sachin will play. Sachin will play. Subject along with will or shall and basic verb. Sachin will play. You can take a cricket, football, whatever your choice is there. I will just take here Sachin will play cricket. When same sentence we are going to use in a future continuous. See, Sachin as it is our subject is there. Sachin. Now the changes will happen at the place of verb. Along with will, we are going to use here be. Sachin will be. Now the play will turns to a playing. Sachin will be playing. And what I take on cricket, so it's Sachin will be playing. The all changes will happen at this location only. And this is our part of the verb.
where basic structures when we see in subjects will be along with the verb first form with ing, cricket. When we convert same sentence, we think about the same sentence, it is in a perfect. Same, see, suppose Sachin is your subject. Sachin. Now change will happen at the place of verb. Now the will, as usually, will have. Sachin will have played. Will have played cricket. Now see, Sachin. Now see, will have. The will have indicates itself. It is a part of perfectness. And played, that is a verb third form, or we call it past participle. An object, whatever your choice, name, cricket, dance, whatever you want, you can write it there. Sachin will have played cricket. Same sentence we are trying to convert into future perfect continuous tense. As usual, your subject is Sachin. Sachin. Now see, will that we already use in even in a simple, even in a future continuous, even in a future perfect. In a future perfect, we use will have. When it is future perfect continuous, the one more thing is added, it is been. Sachin will have been. Now whatever used in a continuous, that is playing cricket. Now see, Sachin will have been playing cricket. Here, the changes are occur this location only. Will have been. It indicates itself. It is future perfect continuous. And the playing, it shows the continuity. And its whole sentence indicates future perfect continuous tense. Let's please recall all these things on our whiteboard. Now, dear students, we already see the PPT and the types of future tenses. The first type, that is simple future tense. Second type is future continuous tense. Third is future perfect tense. And fourth, future perfect continuous tense. That four types we already see on the PPTs. Let's recall all these things here and we convert. That is, first is simple, then continuous, perfect, and perfect, perfect continuous. Let's see, suppose we take one example. Sahil writes the given sentence is in simple present tense. The given sentence in a simple present tense. We have to convert this sentence in future simple future tense, future continuous tense, future perfect tense, and future perfect continuous tense. Let's convert this one. See. Now, what's our first basic formula? That's we take subject, Sahil. Sahil will write later. Sahil will write later. Here Sahil is our subject. Will along with the base form of the verb that will write later. When we convert this sentence in the second form, that is future continuous tense,
Sahil. As usual, our verb. Now, what we add there will be. Sahil will be writing later. Sahil will be writing later. Here will be along with our the verbs ing form. Sahil will be writing later. When we write the second form, will along with be. When we are thinking about the third form, that is future perfect tense, that is Sahil will have, Sahil will have returned later. Now see, will have and past participle of the given verb. First, we make write Sahil writes later. It is in a simple present tense. When we convert into a future, we have to write the will because it will happen in the future. Sahil will write a letter. Sahil will be writing a letter. Sahil will have written later. When I convert this one in a fourth type, that is future perfect continuous tense, then it will be Sahil will have been, as it is, whatever it is, writing later. When you observe these things, just see, when we observe this one, the second form of continuous, along with verb first form, it has an ing. Only we have to just change the place of the helping verbs along with them. Here first, it is will. When we see it is will be. In the third form, it has will have. And in the third time, it has been will have been. So these changes makes the types of future tense. Now the first types, it is Sachi Sahil will writes a letter. Will indicates future. Will be indicates the continuity. Will have shows the perfectness and will have been show the perfect continuity. So dear students, I will just give you a few more examples for your homework. Do it at your home and just revise at home once. Shekhar, Shekhar, run slowly. Sunil, sing, sing song. I given a sentence. It is not always in future only. You have to check the sentence because we already completed all three tenses. So just see which type of sentence it is and then convert it sentences into future tenses because we already completed our present tense. Even we completed our past tense. And right now just we recall all the future tense. So just see the examples. I just given a few different examples. Okay, you have few sentences. Shekhar, run slowly. Sunil, sing songs. Snehal, cut a paper. So just observe it properly. Just observe it properly. See, Shekhar, run slowly. Shekhar, run slowly.
Sunil sings songs, and Snehal cut a paper. These are three examples for you. Let's try to write these all examples in four types that we learned today. That is simple future tense, future continuous tense, future perfect tense, and future perfect continuous tense. So, dear students, I hope so. What we learn today, you understand very well. The future, your future will be bright. I hope so. So use your future, you use your knowledge of tenses in your regular life, and you are able to framing the future tense in your life to make your wonderful your life. Enjoy your session as usually. Thank you everyone.